हाय फ्रेंड्स, मी प्रियांका तुमचं स्वागत करत आहे शिवांश ब्लॉगिफायमध्ये। आता श्रावण चालू होणार आहे आणि अमावस्या आलेली आहे। 27 तारखेला संध्याकाळी 9 नंतर अमावस्या चालू झालेली आहे आणि 28 तारखेपर्यंत रात्री 11 वाजेपर्यंत आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता गुरुपुष्यामृत योग आलेला आहे। बरोबर गुरुवारी आलेला असल्यामुळे त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं आणि एकदम चांगला योग मानला जातो हा सगळ्या शुभ कार्यांसाठी। तुम्ही इथे पाहू शकता मी दाराच्या उंबरठ्यावर ते हळदीचं लेपन केलेलं आहे। हळदी कुंकू वाहून त्यावर फुलं ठेवलेली आहेत, त्याची पूजा करून घेतलेली आहे। त्याचप्रमाणे आपण आपला मेन जो डोअर आहे त्यावरती पण स्वास्तिक काढून घ्यायचं आहे। इथे मी काढलेलं आहे। आधी आपण तुपाचं काढून घ्यायचं, त्यानंतर त्यावर हळदी कुंकाचं स्वास्तिक काढायचे आणि या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे आपल्या मेन डोअरची। त्याच्यानंतर आता आपण आपल्या किचनमध्ये जायचं आहे आणि किचनची सुद्धा आपण त्याच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे। पण याआधी तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की ते म्हणजे आपलं किचन पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे। जर तुम्ही त्याच्यावरती नॉनव्हेज वगैरे केलं असेल आधी तर पूर्ण किचन क्लीन करून घ्यायचं आहे, कारण आता श्रावण महिना चालू होणार आहे। सो श्रावण महिन्यात नॉनव्हेज चालत नाही, त्यामुळे किचन एकदम क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ही पूजा करून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता इथं मी कशा पद्धतीने करते आहे पूजा। इथे सुद्धा तुपाचं स्वास्तिक काढलेलं आहे आणि त्यानंतर मग त्यावर हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे। आता इथे माझी पूजा करून झालेली आहे। सकाळची मी ही पूजा करून घेतलेली आहे। आता घरभर सगळीकडे आपण जे आपण धूप दिव्यांचा आरती जी केलेली असते ती सगळीकडे द्यायची, त्या चांगलं असतं ते घरासाठी। सो आता इथं माझं गुरुपुष्यामृत योगाचे जे काय आपले 2-4 गोष्टी करायच्या होत्या त्या पूर्ण करून झालेल्या आहेत आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5। सो आता आपल्याला करायचं आहे दीपपूजन आणि त्यासाठी मी आपल्या इथं नवीनच आता मी झाडं घेतलेली आहेत, त्यालाच भरपूर प्रमाणात फुलं आलेली होती। सो ती फुलं घेते तोडून आणि त्यानंतर मग आपण तयारी करून घेऊया। मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित मी काय काय घेतलेलं आहे पूजेसाठी ते सगळं दाखवते। दीपपूजन करायचं आहे आपल्याला संध्याकाळी। आता इथे तुम्ही पाहू शकता फुलं माझी पूर्ण तोडून झालेली आहेत छानपैकी। इथे मी कणकेचे दिवे करून घेतलेले आहेत 7। इथे हळदी कुंकाचं ताट आहे, दिवे घेतलेले आहेत, एकदम स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत। आपल्या घरात जितके दिवे असतील ते सगळे एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। आणि इथे तुम्ही पाहू शकता पाट मांडलेला आहे, म्हणजे चौरंग मांडलेला आहे। तुमच्याकडे जर पाट असेल तर तुम्ही पाटही मांडू शकता। त्यावर चांगलं लाल वस्त्र टाकायचं आहे नवीन आणि देवारा पण एकदम व्यवस्थित आपण सकाळी पूजा करून घेतलेली आहे, त्यामुळे आता खाली आपल्याला दिव्यांची रास मांडायची आहे। सो सगळ्यात पहिल्यांदा आपण सगळीकडे जिथे आपल्याला दिवे ठेवायचे आहेत तिथे आपण तांदूळ थोडंसं ठेवून घ्यायचं आहे। माझ्याकडं एकच मोठी समई आहे आणि एक छोटी समई आहे, ती आधी मी ठेवून घेते आणि त्यानंतर मग आपण बाकीचे दिवे ठेवून घ्यायचे आहेत। दिव्यांमध्ये मी ऑलरेडी वाती ठेवलेले आहेत, तेल अजून टाकलेलं नाही आहे। सो सगळ्या दिव्यांमध्ये वाती ठेवून घेतलेल्या आहेत। आता हे दिवे आपण जे काही छोटे आहेत ते तांदळावरती ठेवून घेऊया। हा जो दिवा आहे तो देवाऱ्यातला आहे, सो तो एक दिवा देवाऱ्यात ठेवायचा आहे आणि बाकीचे आपले दिवे चौरंगावरती मांडून घ्यायचे आहे। इथं तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी सगळे दिवे चौरंगावरती मांडून घेतलेले आहेत। आता ज्या पंत्या होत्या त्या सुद्धा मी लावलेल्या आहेत, त्यात सुद्धा मी वाती आणि तेल ऑलरेडी टाकलेलं आहे। आता आपण सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून घेऊया। आता आपलं हळदी कुंकू लावून झालेलं आहे आणि आता आपण जे काही फुलं होती आपली ती सगळ्या दिव्यांना ठेवून घेऊया फुलं। काही लोक पूर्ण गजरा पण लावतात दिव्यांना, पण माझ्याकडे गजरा नसल्यामुळे मी फूल ठेवत आहे। फुले सुद्धा वापरलेली चांगलं असतात। सो आता आपण फुलं ठेवून घेऊया सगळीकडे। या पद्धतीने आपण फुलं ठेवून घ्यायची आहे। तुम्हाला जशी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता, असं काही नाही की अशीच करायची तशीच करायची, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता। इथे मी गणपती ठेवलेला आहे, तांदूळ टाकले आणि त्यावरती गणपती ठेवून त्याला हळदी कुंकू वाहिलेला आहे। आता सगळ्या दिव्यांमध्ये मी तेल लावून घेते। वाती व्यवस्थित तेलात बुडवून घ्यायच्या आहे, म्हणजे वाती एकदम व्यवस्थित पेटतील।
या पद्धतीने मी सगळ्या दिव्यांमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे। इथे कणकेचे मी 7 दिवे बनवलेले आहेत, पण त्यात मी तेल नाही, त्यात मी तूप टाकलेलं आहे कणकेच्या दिव्यांमध्ये। आणि ते जे कणकेचं पीठ मळलेलं आहे त्यात गूळ, इलायची आणि साखर, दूध हे टाकून कणकेचं पीठ ते दिवे तयार केलेले आहेत। आता सगळे दिवे आपण लावून घेऊया। या पद्धतीने मी सगळे दिवे लावून घेतलेले आहेत। तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय। आता आपण या कणकेच्या दिव्यांची आरती करून घ्यायची आहे, म्हणजे कणकेच्या दिव्यांनी आपण जे बाकीचे दिवे लावलेले आहेत त्याची आरती करून घ्यायची आहे। आणि दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार हे जे तुम्हाला माहीत आहे ते आपण आरती करताना बोलायचं आहे। आणि इथे तुम्ही पाहू शकता मी फुटाणे आणि दूध ठेवलेले आहे, म्हणजे दीपपूजनाच्या वेळेस फुटाणे हे सगळ्यात महत्त्वाचा प्रसाद आहे। फुटाण्यांचा प्रसाद आपण ठेवायचा असतो। आणि एक पाण्याचा छोटासा तांब्या मी ठेवलेला आहे। आता मी अगरबत्ती ओवाळून घेते आणि अगरबत्ती लावून घेऊया आपण। इथे तुम्ही पाहू शकता आपली पूजेची एकदम छान अशी मांडणी झालेली आहे करून, एकदम व्यवस्थित। आणि रांगोळी पण काढून घेतलेली होती मी ऑलरेडी। तर आता आपण त्या दिव्यांनी आपली बाकीच्या दिव्यांची आरती करून घेऊया। या पद्धतीने आपण आरती करायची आहे। इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशा पद्धतीने आपली पूजा मांडून झालेली आहे। आणि आता मी शिवांशला पण ओळून घेते, कारण तो सुद्धा एक वंशाचा दिवा असतो। मुलाला एक आपण वंशाचा दिवा मानतो, तर त्या पद्धतीने मुलांना सुद्धा आपण घरातल्या ओवाळून घ्यायचं आहे। इथे माझी पूजा करून झालेली आहे, दीपपूजा। खूप छान वाटते पूजा केल्यानंतर, घरात एक प्रसन्न वातावरण तयार होतं। सो कोणतीही पूजा केली तरी घरात एक छान असं वातावरण तयार होतं। आणि जेव्हा आपण मनापासून करतो तेव्हा तर एकदम छान आणि पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये। सो आता आपली पूजा करून झालेली आहे। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।